जणांचा मृत्यू झाला, 17 पैकी 13 रुग्ण हे आयसीयूतले होते, 4 रुग्ण जनरल वॉर्ड मध्ये होते। रुग्णालय प्रशासनाने या बातमीला दुजोरा दिलाय, काही रुग्ण प्रायव्हेट हॉस्पिटल मधून शेवटच्या क्षणी आले होते, मात्र 17 रुग्णांचा एका रात्रीमध्ये मृत्यू होतो, त्यामुळेच आश्चर्य व्यक्त होत आहे। काही रुग्ण 80 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असल्यामुळे मृत्यू झाल्याचं समोर आलंय। सिव्हिल रुग्णालय बंद झाल्यापासून सगळेजण ठाणे जिल्ह्यातले सगळे रुग्ण इथेच येत असल्यामुळे डॉक्टर आणि वैद्यकीय यंत्रणा कमी पडते का, या संदर्भात अधिक बोलूयात। अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत। अजित, डॉक्टर आणि वैद्यकीय यंत्रणा जी आहे ती कमी आहे हे हॉस्पिटल प्रशासनाने देखील मान्य केलेलं आहे। याच पार्श्वभूमीवर जर आपण हॉस्पिटलच्या संपूर्ण स्टाफचा असेल किंवा इथं वाढलेला लोड जो असेल याचा विचार केला तर ज्या पद्धत हे सगळे जे सरकारी कर्मचारी आहेत त्याच पद्धतीनं हॉस्पिटल प्रशासन आहे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार फक्त ठाणे जिल्ह्यातून नाही तर पालघर रायगड जिल्हा या दोन्ही जिल्ह्यातून हजारो पेशंट जे आहेत ते इथे येत असतात आणि विशेष करून हे सरकारी हॉस्पिटल असल्याने ओपीडीच्या संदर्भात म्हणजे इमर्जन्सी पेशंट जे असतात शेवटच्या क्षणी ते पेशंट जास्त स्वरूपात येतात आणि यामुळे शेवट क्षणी त्यांना उपचार देणं किंवा शेवट क्षणी त्यांना त्या ठिकाणी ट्रीटमेंट करणं अवघड होऊन बसतं आणि अशाच परिस्थितीमध्ये मग पुढे जाऊन असे मृत्यू होतात। ते मृत्यूचं प्रमाण जे त्याबद्दल हॉस्पिटल प्रशासनाने देखील चिंता व्यक्त केलेली आहे पण एकाएकी सरकारी हॉस्पिटल असल्यामुळे खाजगी रुग्णालय असेल किंवा वयस्कर व्यक्ती असतील आणि अपघाती झालेले पेशंट जे असतील गंभीर अवस्थेमध्ये असलेले असतात ते सगळे या ठिकाणी येतात आणि यावेळी अशा घटना घडतात यावर मनुष्यबळ कमी आहे हे प्रशासनाने मान्य केलेलं आहे। बिलकुल अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी। आणि एकूण 17 जणांचा मृत्यू एका रात्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ठाणे या ठिकाणी होतो आणि म्हणूनच अनेक मृतांच्या नातेवाईकांनी सुद्धा या हॉस्पिटल प्रशासनालाच याचा जाब विचारलेला आणि अक्षरशः घेरल्याची दृश्य आपण बघितली आणि हॉस्पिटल प्रशासनानं सुद्धा मान्य केलंय की मनुष्यबळ कमी आहे किंवा मग कुठेतरी हॉस्पिटलच कमी पडतंय। आणि आता तर काही राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सुद्धा आणि नेते मंडळी सुद्धा या हॉस्पिटलमध्ये थेट धडकल्याचं दिसतंय। ठाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि तिथे एकाच रात्रीमध्ये 17 जण मृत्यूमुखी पडलेत आणि मृतांपैकी 13 जण हे आयसीयू मधले पेशंट्स होते तर 4 रुग्ण हे जनरल वॉर्ड मधले होते। मात्र आता या मृत रुग्णांच्या नातेवाईकांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यामुळे हॉस्पिटलमध्ये एकच गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय। अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत। अजित, काय आताची स्थिती आहे, कारण आता या मृतांचे नातेवाईक आक्रमक झालेले दिसत आहेत। ठाण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातली घटना आणि आता राजकीय नेते मंडळी सुद्धा तिथे पोहोचायला सुरुवात झाली आहे। हॉस्पिटल प्रशासनाला जाब विचारला जातोय, एका रात्रीत 17 रुग्णांचे मृत्यू होतात कसे, नेमकं काय घडलंय या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये आणि याला जबाबदार कोण असाच प्रश्न विचारला जातोय। 13 रुग्ण हे आयसीयूतले होते जे एका रात्रीत त्यांचा मृत्यू झालाय, काही रुग्ण तर 80 वर्षांपेक्षा जास्त वयाचे होते म्हणून त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे। तर सिव्हिल रुग्णालय बंद झाल्यापासून सगळेच जण ठाणे जिल्ह्यातले सगळे रुग्ण हे इथेच येत असल्यामुळे डॉक्टर आणि वैद्यकीय यंत्रणा कमी पडत असल्याची माहिती समोर आली आणि हे हॉस्पिटल प्रशासनानं सुद्धा मान्य केलेलं आहे की डॉक्टर्स आणि वैद्यकीय यंत्रणा कमी पडते आणि म्हणूनच एका रात्रीत 17 रुग्णांचा मृत्यू झालाय। मनसेचे नेते आता रुग्णालयात पोहोचलेले आहेत, ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात, कारण काल रात्री तब्बल 17 रुग्णांचा मृत्यू झाला। इतर जे काही रुग्ण उपचार घेत आहेत त्यांची विचारपूस आता केली जाते, डॉक्टर पुरेशा प्रमाणात आहेत का, वैद्यकीय व्यवस्था आणि सुविधा पुरेशा प्रमाणात आहेत का याची आता चौकशी केली जाते। अजित पांढरे आमचे प्रतिनिधी पुन्हा एकदा जोडले गेले, थेट जाऊयात। अजित, कळवा
हॉस्पिटल मध्ये ज्या घटना घडल्या या घटनेनंतर भेट द्यायला सुरुवात केलेली आहे. हॉस्पिटल प्रशासनाचा बोंबळ कारभार जो आहे तो या निमित्ताने उघड होतो. आपल्यासोबत अविनाश जाधव आहेत, पण त्यांना अविनाश जी, ज्या पद्धतीनं रुग्णांना सुविधा मिळायला पाहिजे त्या सुविधा तर मिळताना कधी दिसत नाहीये. पण तुम्ही आल्यानंतर यंत्रणा, म्हणजे जोपर्यंत प्रभावी व्यक्ती येत नाही तोपर्यंत तिथल्या यंत्रणा हलत नाही. मी तुम्हाला आत्ताची घटना सांगतो, या बाईला बघत नव्हते मी. तिथे गोंधळ घातल्याच्या नंतर एक डॉक्टर आले, ही बाई काल चालत आली. इथल्या आजूबाजूची लोक मला सांगतात, चहा बिस्किट खाईपर्यंत व्यवस्थित होती. तिच्या नाकात श्वास नलिका जी हे लावली आहे ती सतत येते. तिचा मुलगा पकडून बसलाय. आत्ता डॉक्टर येऊन सांगतात की तिला लखवा मारलाय. अरे हे काय लखवा कसा मारला गेला? आतापर्यंत व्यवस्थित असलेल्या बाईला तुम्ही आत्ता येऊन सांगता तिच्या पेशंटला की लखवा मारलाय, आणि ती अशी पडू नये लखवा मारल्याच्या नंतर. मला असं वाटतंय की ठाणे महानगरपालिकेमध्ये मृत्यूचा तांडव चालू आहे ठाणे महानगरपालिकेच्या या हॉस्पिटलमध्ये, आणि हे जर थांबलं नाही तर ठाणेकर यांना सोडणार नाही तेवढं नक्की. तुम्ही सुरुवातीला जेव्हा आतमध्ये आलात, जी घटना घडली काल एका रात्रीमध्ये 15-16-17 आसपास, आता 18 काकडा वाढले, आदल्या दिवशी 7, त्याच्या आदल्या दिवशी 10, तर त्यांचं असं म्हणणं की लोड वाढतोय सिव्हिल हॉस्पिटल. माझं मत काय आहे की पावसाळा आहे, साथीच्या आधार येणार, तुम्ही व्यवस्था केली पाहिजे ना. सिव्हिल हॉस्पिटल बंद झालं, तिथले डॉक्टर इथे बोलवले पाहिजेत ना. या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या नाहीत म्हणून या सगळ्या गोष्टी वाढत आहेत. तुम्ही ग्लोबल आम्हाला कॅन्सर हॉस्पिटल उभं करताय. आत्ता ज्याची गरज आहे त्या गोष्टी द्या. प्राथमिक जी गरज आहे तीच तुम्ही पूर्ण करत नाही. आम्हाला कसलं सगळं दिखावा करताय तुम्ही. अशा अनेक आम्हाला आश्वासनं दिली होती, त्यातलं काहीच पूर्ण झालेलं नाही. किमान आता ही लोक जी मरतायत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करा, एवढीच प्रशासनाकडे हात जोडून विनंती. आपण जर पाहिलं असेल तर ज्या पद्धतीनं सरकारने घोषणा केल्या होत्या, सामान्य रुग्णांना या ठिकाणी वेगवेगळे उपचार मिळाले पाहिजेत अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती इथं सगळे रुग्ण जे आहेत ते एमर्जन्सीमध्ये दाखल होत आहेत. साथीच्या रोगांची साथ आहे, आणि असं असताना या सगळ्या पार्श्वभूमीवरती डॉक्टरांची व्यवस्था जी आहे ती केली पाहिजे. जर सिव्हिल हॉस्पिटल बंद आहे तर ते देखील इथं ते डॉक्टर देखील इथे वाढवले पाहिजेत. हा संपूर्ण महिला वॉर्ड आहे. महिला वॉर्डमध्ये साधारणपणे 68 जे पेशंट आहेत ते होते, त्यापैकी 20 आहेत आणि डिस्चार्ज जे आहेत कालपासून 14 झालेले आहेत, आणि एक मृत्यू या वॉर्डमध्ये झालेला आहे. 69 रुग्णांची संख्या इथं फलकावर लिहिलेली आहे. तर याच पार्श्वभूमीवरती आपण जर लक्षात घेतलं तर रुग्णालय प्रशासन जे आहे ते संपूर्ण प्रशासन हे मान्य करते की आमच्याकडे मनुष्यबळ पुरेसं नाही आहे, पण पुरेसं मनुष्यबळ नसल्यामुळे रुग्णांना जी सेवा मिळाली पाहिजे ती सेवा मिळत नाही आहे. मधल्या भागात आपण पाहिलं तर जी जागा आहे ही जागा कमी असल्यामुळे, पेशंट संख्या जास्त आहे, स्टाफ तर नाहीच आहे पण जागा देखील कमी आहे. हे मध्ये अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर फक्त 1-2 माणूस जाईल एवढीच फक्त जागा आहे, आणि प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने पेशंटला खाट मिळावी याकरता आतमध्ये देखील आणि जो कॉरिडॉर जो पॅसेज आहे त्या पॅसेजमध्ये देखील इथं जे बेड्स आहेत ते बेड्स लावले गेलेले आहेत, आणि रुग्णांना या ठिकाणी देखील उपचार दिले जात आहेत. म्हणजे रुग्णांची संख्या जास्त आहे पण खाटांची कमतरता आहे, आणि ही कमतरता रुग्णांना भासू नये याकरता ही सगळं अशा पद्धतीनं पूर्णपणे बाहेर देखील व्यवस्था केली गेलेली आहे, आणि रुग्णांना खाटा उपलब्ध करून दिले गेलेले आहेत. सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती ही सामान्यपणे अशी असतेच, पण मुद्दा अविनाश जाधव यांनी बरोबर मांडलेला आहे की जर सिव्हिल हॉस्पिटल बंद आहे तर त्या हॉस्पिटलमधला स्टाफ जो आहे तो इथे का वळला नाही, किंवा इथे का तो स्टाफ फिरवला नाही, जेणेकरून जे रुग्ण आहेत त्यांना सुविधा मिळाल्या असतात किंवा त्यांना त्या ठिकाणी उपचार मिळाले असते. डॉक्टरांची कमतरता किंवा इतरांची कमतरता भासून न भासता त्यांना योग्य त्या सुविधा मिळाल्या असत्या किंवा योग्य ते उपचार मिळाले असते, अशी एकंदर संपूर्ण या हॉस्पिटलची परिस्थिती आहे. बरं अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. मात्र हा सगळा धक्कादायक आणि भीषण प्रकार आहे. काय चाललंय नेमकं ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये? अर्थातच साहजिक आहे, या रुग्णांचे नातेवाईक प्रश्न विचारणारच, गदारोळ करणारच, आणि म्हणूनच रुग्णालय प्रशासनाला धारेवरती धरलंय, घेरलं. आणि मनसेचे नेते अविनाश जाधव ज्यावेळी तिथं आले त्यावेळेला एका महिलेला नीट उपचार मिळत नव्हते, ही गोष्ट त्यांनी निदर्शनास आणून दिली. आणि ज्या 18 रुग्णांचा एका रात्रीत इथे मृत्यू झालाय त्यामध्ये एका 6 वर्षांच्या मुलीचा देखील समावेश आहे. आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झालाय एका रात्रीत छत्रपती शिवाजी महाराज या ठाणे महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये. हीच ती मुलगी आहे ज्या 6 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय इथल्याच हॉस्पिटल प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे. त्यामुळे सरकारी रुग्णालयामध्ये ताण जर जास्त आहे रुग्णांचा, आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे
साथीच्या आजारामुळे रुग्णांची संख्या वाढणार, मग त्यासाठी आधी उपाययोजना का केली गेली नाही, असा देखील सवाल अविनाश जाधव यांनी उपस्थित केलाय। रुग्णांना वेळेवरती जेवण दिलं जात नाही, चादर बदलून दिली जात नाही, जे इन्सुलिन त्या वेळेवरती लावलं जात नाही, मग या ठिकाणी पेशंटला पेशंटच्या तब्येतीमध्ये सुधारणा करण्यासाठी ऍडमिट केलंय की पेशंटला मरण मशानभूमीकडे नेण्यासाठी ऍडमिट केलंय, असं आमच्या नातेवाईकांच्या मनामध्ये आता भीती वाटायला लागली आहे। याला सर्वस्वी रुग्णालय प्रशासन आणि रुग्णालयातील स्टाफ जबाबदार आहे, त्यांचा निष्काळजीपणा आहे, जे बेजबाबदारपणे वर्तणूक आहे, आणि फक्त जो वॉर्ड बॉय किंवा नर्सिंगचा स्टाफ आहे किंवा जो नॉन टेक्निकल स्टाफ आहे त्यांच्याकडून रुग्णांची कसल्या पद्धतीची काळजी घेतली जात नाही, फक्त अरेरावीची आणि उर्मट भाषा वापरली जाते। या संदर्भामध्ये मी तिथले आयुक्त आहेत अभिजित बांगर यांच्याशी बोललो, समाज अधिकाऱ्यांशी बोललो, मुख्यमंत्री महोदयांचाच हा जिल्हा आहे त्यामुळे तेही लक्ष देऊन या ठिकाणी आहेत, पण या संदर्भामध्ये तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत, कशामुळे एवढे देत झालेत, काय तिथे अपूर्णता होती, काय कारण होतं, परंतु 500 बेडेड हॉस्पिटलला 16 लोकांची एकाच दिवसामध्ये डेट होणं हे कारण कुठलंही असलं तरी ते संयुक्तिक नाहीये, पण या संदर्भामध्ये सखोल चौकशी केली जाईल। या संदर्भात थोड्या वेळापूर्वी आम्ही नरेश मस्के यांच्याशी संपर्क साधला होता, ते काय म्हणाले ते ऐकूयात। आपण जर हॉस्पिटल किंवा डॉक्टरांना जबाबदार धरत असाल तर मला वाटतं आपण पूर्णपणे त्याची चौकशी करणं गरजेचं आहे। आता जे काही 17 रुग्ण जे आपण जी बातमी पाहतोय त्याच्यानंतर मी आता डीनशी त्यांची बोललो, तुम्हाला सांगतो जे काही पेशंट, एक पेशंट त्यातला होता सर्पदंश झालेला, शहापूर जिल्ह्यातनं शहापूर तालुक्यातनं आलेला होता, एक जो मुलगा आहे तो केरोसिन पॉयझनिंग त्याला झाली होती, एक जी महिला आहे 4 दिवस हेड इंजुरी होती आणि तिला कोणत नातेवाईक नव्हतं, रस्त्यात कुठेतरी हेड इंजुरी झाली होती। तुम्हाला सांगतो की त्या रुग्णालयाची जी क्षमता आहे क्षमतेपेक्षा जास्त पेशंट त्या ठिकाणी येत असतात, परंतु कुणालाही त्या ठिकाणी परत पाठवलं जात नाही। सिव्हिल हॉस्पिटल दुसरीकडे सुरू आहे, सिव्हिल हॉस्पिटल काम सुरू आहे, परंतु लोकांना माहीत नसल्यामुळे जे काही रुग्ण येतात ते डायरेक्ट सगळे कळवा हॉस्पिटलला येतात। रायगड जिल्ह्यातून महाड, पोलादपूर असेल, चिपळूण असेल, रत्नागिरी असेल, पालघर असेल, हे सर्व रुग्ण त्या ठिकाणी येत असतात। हॉस्पिटलची कॅपॅसिटी 500 ऍडमिटची फॅसिलिटी, आज 600-650 रुग्ण त्या ठिकाणी ऍडमिट केले जातात। जशी जागा मिळेल अगदी स्ट्रेचरवर सुद्धा रुग्णांना त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि त्या ठिकाणी उपचार केला जातो। रुग्णालयात येणारा सर्वसामान्य घरातला हा रुग्ण असतो, शेवटच्या क्षणापर्यंत घरी ते वाट बघतात आणि अति झालं की त्या ठिकाणी रुग्णालयात घेऊन येतात। गेल्या आठवड्यात काही लोकांनी स्टंट केला, पण आपण चौकशी केली का? तो जे काही रुग्णाच्या बाबतीत ज्यांनी स्टंट केला तो रुग्ण एक रंकर होता, तो घरी फिट येऊन पडला होता, त्याला घरी उलटी झाली, ती उलटी अन्ननलिकेत झाली आणि त्यानंतर अन्ननलिकेत गेली आणि त्यानंतर हॉस्पिटलला त्याला आणलं गेलं। अल्टिमेटम तसाही दिलेला की तुम्ही त्या नामफलक लावा, त्या टेस्टचं, त्या ऑपरेशनचं, त्या प्राइजेसचं, तुम्ही सिटी MRI तुम्ही अजून जास्त करा साहेब। इतर गोष्टींसाठी त्या कंत्राटदार ठेकेदार आहे जो स्वच्छता मेंटेन करत आहे त्याला कोट्यवधी रुपये त्याच्या घशात घालत आहे, आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तिथे आपण पैसा नाही खर्च करत का म्हणून आम्ही आल्यानंतर तुम्हाला सांगितलं आम्ही ह्या या बेड ह्या या रूम ज्या बंद होते त्या आम्ही चालू केले, एवढे एवढे बेड आपण एक्स्ट्रा केले कॅपॅसिटी नाही ना, तुम्ही समजून घ्या साहेब मी काय म्हणतोय, तुमची 500 जणांची कॅपॅसिटी 600 झाले कदाचित तुम्ही हँडल करा, 1000 झाले तर काय करायचं साहेब, सिव्हिल हॉस्पिटल तोडण्याच्या अगोदर प्रोव्हिजन पाहिजे होती, तुमच्याकडे बॅकअप प्लॅन होता यांच्याकडे, तुम्ही प्रोव्हिजन करायला पाहिजे होती की 200-300 लोक जे सिव्हिल हॉस्पिटलला यायचे ना त्यांना ठेवू शकतो, आपण ती न प्रोव्हिजन करता आपण पहिल्या तुमच्याकडचा लोड वाढणार, हे एवढा बेसिक सेन्स जर का नसेल या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लोकांना तर काय फायदा आहे एवढ्या गोष्टीचे, माझं म्हणणं असं आहे बॅकअप प्लॅन हवा ना साहेब, ऍडमिनिस्ट्रेशन हे काहीतरी तर कन्स्ट्रक्टिव्ह आपण चाललो पाहिजे, एवढ्या वरच्या पदावरती आपण बसलो आपल्याकडे लेखी पाहिजे, तुम्ही म्हणताय आम्ही इन्फॉर्मेशन दिली आयुक्तांना आणि मुख्यमंत्र्यांना, वर्बल कम्युनिकेशन होता का हो साहेब, आज जर का मी तुम्हाला वर्बल सांगितलं तर काय कराल तुम्ही साहेब, हे बरोबर नाही, मी मला वर्बल कम्युनिकेशन देऊ नका,
गोष्टीवर तुम्ही आता विचारत माझं उत्तर हवं आहे या गोष्टी म्हणजे तुम्हाला उत्तर तर हवं आहे साहेब ऐका सिटी स्कॅनचं मशीन काही याच्यासाठी अर्थात ब्रेक वर असतं बाकी सिटी स्कॅनचं मशीन साहेब मी तुम्हाला सांगितलं का की बंद आहे हे सांगितलं मला कंप्लेंट आलं एक मिनिट आता मी तुम्हाला दुसऱ्याने बोललात ना काल जो आमचा माणूस होता त्यांनी काय सांगितलं तो त्या माणसाला घेऊन गेल्यानंतर तिकडे त्याला कंप्लेंट आली की बाबा साहेब आमची टेस्ट नाही होत तो इकडे आला स्वतः तुमच्या डॉक्टरला विचारलं तो मला नाही होत मग तो पॅथॉलॉजिकल सेंटर मध्ये गेला त्यावेळेला त्याच्याकडनं ती टेस्ट केली गेली का म्हणून असं केलं गेलं याच्याला उत्तर आहे का साहेब मी तुम्हाला तेच सांगतो ना त्याने आम्हाला हे नाही सांगितलं साहेब तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगणार साहेब हे खाली तर जे मृत्युमुखी पडले त्या रुग्णांच्या संतप्त नातेवाईकांनी आज रुग्णालय प्रशासनाला येऊन घेराव घातला कारण गेल्या 24 तासांमध्ये एकूण 18 रुग्णांचा ठाणे महानगरपालिकेच्या या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये मृत्यू झाल्यानंतर आत्ता सुद्धा रुग्णांची हेळसांड होत असल्याचा आरोप मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी केला आणि थेट रुग्णालय प्रशासनावरतीच ताशेरे ओढलेत की जर माहीत होतं इतका मोठा ताण आहे पावसाळ्याचे दिवस आहेत रोगराईची साथ असते आणि त्यावेळेला मग आधीच पूर्वतयारी का केली गेली नाही असा देखील सवाल उपस्थित केला जातोय मात्र आता या सगळ्या 18 जणांच्या मृत्यूला जबाबदार कोण ज्यांचा मृत्यू हा रुग्णालयाच्या भोंगळ कारभारामुळे झाल्याचा आरोप केला जातोय त्याच रुग्णांच्या काही संतप्त नातेवाईकांनी आता हॉस्पिटलमध्ये येऊन गोंधळ घातलाय आणि प्रशासनाला जाब विचारलाय मनसेचे नेते अविनाश जाधव हे सुद्धा ठाण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि त्यांनी समोर दिसत असलेल्या परिस्थितीवरती भाष्य केलं टीका केली की हे जर असंच चालू राहणार असेल तर ठाणेकर यांना सोडणार नाहीत असं म्हटलंय त्याचसोबत आता जितेंद्र आव्हाड हे सुद्धा ठाणे महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये दाखल झालेत ते सुद्धा इथे पाहणी करतील नेमकं काय घडलंय कारण संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये या घटनेमुळे खळबळ माजली आहे किती डेट झालेल्या त्या डेटची कारण काय कोणकोणी दोन मिनिटं द्या आम्हाला बरोबर नाही काम आहे काय ढकलत म्हणजे काय आम्हाला उत्तर हाकलायची भाषा एक मिनिट ऐका मी पत्रकारांशी असं बोलणार नाही बट ऐका माझ्या माणसानं ऐका माझं ऐकून लेटिमसे ना सर तुम्ही बघताय दीड तास काय सगळं मान्य ऐका माझं थांबा आता सगळं मान्य सर थांबा मला बोलू द्या तुम्ही दीड तास काय चाललंय ऐकताय मी याच्या आधी खालती येऊन सांगितलं होतं मी सगळी इन्फॉर्मेशन देतो म्हणून मध्ये काय दीड तास झालं तुम्हाला माहिती आहे त्यावेळेला तुम्ही होता म्हणून ते मागचं आता झालेलं आहे ऐका माझं सर आम्ही आमच्या ह्याच्याशी बोललोय 5 मिनिटात आम्ही तुम्हाला सांगतोय मी तुम्हाला हेच सांगतो मी मगाशी आलो होतो ना दीड तास पाहिजे तुम्ही होता सर मी तुम्हाला बोललो होतो मगाशी दीड तासापूर्वी खालती येऊन मी तुम्हाला 10 मिनिटात सांगतो मध्ये काय झालं किती लोक गदारोळ झाला तुम्ही बघितलं आम्ही हे झाल्यानंतर 5 मिनिटात येऊन मी माझ्या सुपिरियरशी बोललेलो आहे मी 5 मिनिटात येऊन ऑर्गनाईज करू द्या ऍक्च्युली आम्ही बघत होतो तेव्हा ते सगळे आले म्हणून आणि आम्ही
इन्फॉर्मेशन सुपीरियर बोलून इन्फॉर्मेशन हे करू हे करणारच होतो पण तोपर्यंत इतका आमच्याकडे डेटा एनालाइज नाही झाला प्रॉपर सर आहे किती आहे कुठून एरिया एक्झॅक्ट आम्हाला एरियात नाही आले काय झालं फोटो या तरी द्यायला आम्ही नाव नाही सांगू शकत फक्त मेन फिमेल रुग्ण रुग्ण मृत्यू झाले देतो सर खाली व्यवस्थित देतो रुग्णालय प्रशासनाला थेट जाब विचारला जातोय. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे हे देखील तिथे आहेत. मात्र रुग्णालय प्रशासनाची आता तारांबळ उडालेली आहे आणि त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. आम्हाला थोडा वेळ द्या असं उत्तर त्यांच्याकडून दिलं जात आहे. मात्र आता पत्रकार असतील किंवा मग या मृत्यू झालेल्या रुग्णांचे संतप्त झालेले नातेवाईक असतील ते काही आता ऐकायला तयार नाही आहेत आणि त्यामुळे आता रुग्णालय प्रशासनाला थेट धारेवरती धरलं जात आहे. मनसेचे अविनाश जाधव असतील किंवा मग जितेंद्र आव्हाड हे ठाण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि आता डीनला या हॉस्पिटलच्या डीनला निलंबित करण्याची मागणी करण्यात येते आहे. रुग्णालयामध्ये राजकीय संघटना आक्रमक झाल्या आहेत आणि राजकीय पक्षाचे काही नेते रुग्णालयात पोहोचलेत कारण 24 तासामध्ये 18 रुग्णांचा मृत्यू होतो म्हणजे नेमकं रुग्णालय प्रशासन करतंय तरी काय असा सवाल विचारला जातोय आणि अतिशय संतापजनक प्रतिक्रिया येत आहेत. कुणालाही चीड येईल असाच हा प्रकार आहे ठाणे महानगरपालिकेच्या या रुग्णालयातला भोंगळ कारभार उघडकीस आलाय. मात्र त्यावरती काही सर्वसर्व केली जाते. 80 वर्षापेक्षा जास्त वय या रुग्णांचं होतं किंवा मग काही ICU मधले होते असं देखील काही कारणं सांगितली जात आहेत. मात्र आता थेट रुग्णालय प्रशासनावरती प्रश्नांचा भडीमार केला जातोय पत्रकारांकडून सुद्धा आणि रुग्णांच्या नातेवाईकांकडून सुद्धा. मी तुम्हाला आत्ताची घटना सांगतो. या बाईला बघत नव्हते मी तिथे गोंधळ घातल्याच्या नंतर एक डॉक्टर आले. ही बाई काल चालत आली इथल्या आजूबाजूची लोक मला सांगतात. चहा बिस्किट खाईपर्यंत व्यवस्थित होती. तिच्या नाकात श्वास नलिका जी हे लावली आहे ती सतत येते. तिचा मुलगा पकडून बसलाय. आत्ता डॉक्टर येऊन सांगतात की तिला लखवा मारलाय. अरे हे काय लखवा कसा मारला गेला? आत्तापर्यंत व्यवस्थित असलेल्या बाईला तुम्ही आत्ता येऊन सांगता तिच्या पेशंटला की लखवा मारलाय आणि ती अशी पडू नये लखवा मारल्याच्या नंतर. मला असं वाटतंय की ठाणे महानगरपालिकेमध्ये मृत्यूचं तांडव चालू आहे ठाणे महानगरपालिकेच्या या हॉस्पिटलमध्ये आणि हे जर थांबलं नाही तर ठाणेकर यांना सोडणार नाही तेवढं नक्की. आता राजकीय पक्षाचे नेते सुद्धा आक्रमक झालेत आणि थेट रुग्णालयामध्ये पोहोचताय. जितेंद्र आव्हाड सुद्धा पोहोचलेत आणि डीनला निलंबित करण्याची मागणी केली जाते. हॉस्पिटल प्रशासनाकडून काहीतरी सर्वसर्व उत्तरं दिली जात आहेत मात्र त्यांनी काही समाधान होत नाहीये त्यामुळे पत्रकार सुद्धा प्रश्नांचा भडीमार करतायत. एकाच रात्रीमध्ये किंवा 24 तासामध्ये जर 18 रुग्णांचा मृत्यू होत असेल तर मग हॉस्पिटल प्रशासन नेमकं करतंय काय आणि जर रुग्णांचा जर लोड येत असेल मनुष्यबळ कमी पडत असेल तर त्यासाठी आधीच तरतूद का करून ठेवली नाही असा देखील प्रश्न साहजिकच विचारला जातोय आणि त्यामुळे हॉस्पिटल प्रशासनालाच जबाबदार धरलं जात आहे. 18 जणांचा जो मृत्यू झाला गेल्या 24 तासात त्यामध्ये एका 6 वर्षीय मुलीचा देखील समावेश आहे. जितेंद्र आव्हाड हे ठाण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये पोहोचलेत आणि त्याचसोबत मनसेचे नेते अविनाश जाधव हे सुद्धा पोहोचलेत. तर या बातमीचा आपण पाठपुरावा करत राहूच. मात्र तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येऊयात इतर घडामोडी पाहण्यासाठी. देखील तुम्ही पाहत राहा न्यूज 18 लोकमत.